पाहूया पुढची बातमी दौंड मधून। तालुक्यातील चौफुला चोरीपारधी येथे किरकोळ कारणावरून पतीनेच आपल्या पत्नीवर कुऱ्हाडीने वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। इतकं करून हा आरोपी थांबला नाही तर त्यानं चक्क आपल्या पत्नीचे कात्रीने नाक देखील कापले आणि नंतर हा आरोपी त्या ठिकाणावरून पसार झाला। पतीने केला पत्नीवर कुऱ्हाडीने वार, घरातून कात्री आणून पतीने कापले पत्नीचे नाक, पतीकडून पत्नीला बेदम मारहाण, आरोपी घटनास्थळावरून पसार। दौंड तालुक्यातील धक्कादायक घटना समोर। गावाच्या हद्दीमध्ये फिर्यादी रेखा तानाजी वाघमारे हिला आरोपी तानाजी वाघमारे याने तुला सांगितलेलं ऐकू वाटत नाही का असं म्हणत आरोपी तानाजी वाघमारेने फिर्यादीच्या उजव्या पायावर कुऱ्हाडीचा घाव घातला। त्यानंतर पत्नी रेखा वाघमारे खाली पडल्यावर तिच्या पोटावर पाय ठेवून मानेवर कुऱ्हाडीचा घाव घातला। त्यानंतर आरोपी थांबला नाही तर त्यानं चक्क घरातून कात्री आणून फिर्यादीचं नाक कापलं। त्यानंतर पत्नीला बेदम मारहाण करून आरोपी पसार झाला। याबाबत यवत पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय। या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत।